नमस्कार मंडळी, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये खूप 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 मनापासून स्वागत। तर आता थंडी आहे आणि अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच सर्दी खोकल्याचा खूपच त्रास होतो। म्हणूनच आज मी तुमच्यासाठी या सगळ्या त्रासावरती उपाय असलेला असा एक गुणकारी काढा सांगणार आहे, जो तुम्ही जर 2 दिवस घेतला तर नक्कीच तुम्हाला आराम मिळेल। तर हा जो काढा आहे मी अगदी माझ्या पद्धतीने बनवलेला आहे आणि याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल याची मला 100% खात्री आहे। तर चला तर मग आता आपण सुरुवात करूया। तर त्यासाठी एका पातेल्यामध्ये मी इथे 2 कप पाणी घालते। तर इथे मी 1 कप काढा बनवणार आहे, त्यासाठी इथे मी 2 कप पाणी घेते। तर पाणी आपल्याला चांगलं उकळून घ्यायचं आहे। तर पाण्याला उकळी येते तोपर्यंत आपण दुसरी तयारी करून घेऊ। तर त्यासाठी इकडे एका खलबत्त्यामध्ये मी एक 4 ते 5 काळी मिरी घालते, त्याचबरोबर 3 ते 4 लवंग, त्याचबरोबर 1 हिरवी वेलची आणि एक अर्धा इंच दालचिनीचा तुकडा। त्याचबरोबर आपल्याला इथे घालायचं आहे पाव चमचा जिरे आणि 1 पाव चमचा ओवा। जिरे आणि ओवा हे जे आपल्या छातीमध्ये कफ जमतात त्यासाठी अत्यंत गुणकारी आहे। तर आता आपण हे खलबत्त्यामध्ये चांगलं कुटून घ्यायचं आहे। तर आपल्या जे घरामध्ये मसाले असतात त्यामध्ये खूप सारे औषधी गुणधर्म असतात। तर हे बघा, इथे मी चांगलं हे ओबडधोबड असं कुटून घेतलंय, तुम्ही बघू शकताय। तर आता इकडे पाण्यालाही चांगली उकळी आलेली आहे। आता यामध्ये घालू आपण कुटून घेतलेले मसाले। त्याचबरोबर यामध्ये घालूया 1 चिमूटभर जायफळ पूड आणि 4 ते 5 तुळशीची पानं। तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे तुळशी एक अशी वनस्पती आहे ज्याची आपण पूजा करतो आणि याला आयुर्वेदामध्येही खूप महत्त्वाचं स्थान आहे। त्याचबरोबर 1 पाव चमचा किसलेलं आलं घालायचं आहे। आलं जास्त नाही घालायचं, त्यामध्ये खूप सारी उष्णता असते। त्याचबरोबर पाव चमचा हळद आणि 1 गुळाचा खडा घालायचा आहे। यामुळे काय होतं, आपला जो काढा आहे तो कडवट लागतो आणि गुळ घातल्यामुळे त्याची चव थोडीशी चांगली लागते आणि लहान मुले देखील थोडेसं पिऊ शकतात। तर आता आपण हे एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि हे 2 कप पाणी आहे त्याचं 1 कप पाणी होईपर्यंत हे चांगलं उकळून घ्यायचं आहे। तर हे बघा, एक 6 ते 7 मिनटं लागले मला हे पाणी कमी करण्यासाठी। तर इथे मी 2 कप पाणी घेतलेलं, तिथं 1 कप पाणी इथे झालेलं आहे। तर इथे आपला हा गरमागरम आयुर्वेदिक काढा तयार आहे। हे आपण आता एका कपामध्ये काढून घेऊ। तर इथे आपला हा गरमागरम काढा मी गाळून घेते। तुम्ही असाही पिऊ शकता आणि यामध्ये जे काही आपण घटक टाकलेत ते चावून देखील खाऊ शकता, यामुळे देखील खूपच फायदा होतो। पण लहान मुले पितात त्यामुळे मी इथे हा गाळूनच घेते। तर इथे आपण काढा तर बनवला, पण हा प्यायचा कधी ह्याचीही एक योग्य वेळ असते। तर हा जो काढा आहे तो आपण रात्री जेवल्यानंतर झोपायच्या आधी गरमागरम काढा प्यायचा आणि त्यानंतर 1 तास तरी आपण पाणी नाही प्यायचं, तरच आपल्याला याचा फायदा होतो। जर तुम्ही 2 दिवस हा काढा संध्याकाळी घेतला तर नक्कीच तुम्हाला आराम मिळेल याची मला 100% खात्री आहे। लहान मुलांना देखील तुम्ही हा काढा देऊ शकता। तर आजचा माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा। तर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी रेसिपीजसाठी लंबोदर किचनला सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद।